शेजारीण म्हणाली, "काय ग सुगरण तू?" मी म्हटलं, "होय ग, खानदेशची राणी, नाव तिचं शेवभाजी. तिखट मसालेदार रसाळ तिची लाजवंती साजी. चुलीवर शिजते, झणझणीत झळाळते, पलंगावर नव्हे तर ताटाचंच प्रेम उफाळते, अशी ही शेवभाजी." नमस्कार मंडळी, मी संगीता. स्वागत आहे तुमचं स्वादवित संगीमध्ये, जिथं प्रत्येक पदार्थात एक गोष्ट दडलेली आहे आणि प्रत्येक चवीमध्ये एक प्रेमाची चव आहे. तर आज आपण बनवणार आहोत छान खास अशी झटपट रेसिपी, जी तुमच्या जेवणात नक्कीच चव वाढवेल. ती म्हणजे खानदेशातील सुप्रसिद्ध अशी शेवभाजी. चला तर 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले छोटीशी कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली का त्यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे टाकूया. अगदी थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे कांदे पटकन मऊ पडतील आणि लवकर भाजून तयार होतील. ही भाजी धाबा किंवा हॉटेलला आवर्जून ऑर्डर केली जाते, कारण ती लवकर तयार होते आणि टेस्टी पण असते म्हणून. आणि ही भाजी खानदेशातली ही पारंपरिक भाजी आहे. बघू शकता कांदा पण अगदी मऊ पडला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्ध्या वाटी खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण ह्यामध्ये ऍड करून घेऊया. त्याला पण अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही खोबरा किसून घातलात तरीही काही हरकत नाही, पण किसायला थोडा वेळ लागतो, म्हणून मी इथं त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. तर अगदी कांदा आणि खोबरा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजलं गेलेले आहे. ह्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घालून ते पण थोडं 2 मिनिटेभर परतवून घ्यायचंय. आणि त्यानंतर इथं कोथिंबीरीच्या काड्या आहेत, कोवळे देठ आहेत, हे यामध्ये ऍड करणार आहोत. त्याच्यामुळे भाजीला खूप चांगली अशी चव येते. हे पण अगदी 2 मिनिटेभर असंच परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो असा बारीक चिरून ह्यामध्ये ऍड करून घेऊया. त्यावर असं परतवून घ्यायचा. अगदी मऊ पडला का आपला हा मसाला तयार झाला शेवभाजीसाठी. ह्याला थंड करायला बाजूला ठेवून घेऊया. आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघूया काय काय लागते इथं. तर एका टोपामध्ये मी 1 तांब्याभर पाणी घेतलंय. हे चांगलं गरम करायला ठेवायचं. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण काय साहित्य लागतं शेवभाजीसाठी ते बघूया. तर इथं मी 100 ग्राम भाजीची शेव घेतलेली आहे. ही बाजारात इझिली अवेलेबल असते किंवा आपण घरी पण तयार करू शकतो. त्याचप्रमाणे इथं मी 1 चम्मचभर काळा मसाला घेतलाय, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच धने जिरे पावडर, त्याचप्रमाणे अर्धा चम्मच हळद, लाल तिखट 1 चम्मचभर आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतली आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. तर मसाला आपला इथं छान असा थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान ह्याची पेस्ट करून घेऊया. तर हे वाटण आपण पाणी न घालता असंच मिक्सरला फिरवून घेणार आहोत. जर गरज भासल्यास 2 ते 3 चम्मच पाणी ऍड करून हे फिरवून घ्यायचंय. तर मी इथं अजिबातही पाण्याचा वापर न करता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकदम घट्टसर असं हे वाटण आहे. असंच आपल्याला शेवभाजीसाठी वाटण लागतं. तर त्याला परफेक्ट अशी त्याची चव उतरते शेवभाजीमध्ये. चला तर मग वाटण तयार झालेलं आहे. आता गॅस चालू करून घेऊया. त्यावर एक कढई ठेवूया. कढई छान अशी तापली की त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल ऍड करून घेऊया. तेल पण चांगलं तापून घ्यायचंय आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं ऍड करून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की ह्यामध्ये आपण ऍड करून घेऊया 4 ते 5 असं कढीपत्ताची पानं. कढीपत्ता आवश्यक घालावा, कारण आमच्या खानदेशामध्ये हा कढीपत्ता आवर्जून घातला जातो. चांगला कढीपत्ता तडतडला तेलामध्ये की त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. हे वाटण चांगलं असंच 3 ते 4 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. अगदी तेल सुटायला लागलं ह्या वाटणाला का आपलं वाटण परफेक्ट असं भाजून तयार झालंय. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि त्याचबरोबर इथं 1 चम्मच धने जिरे पावडर आणि त्याचप्रमाणे 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि 1 चम्मच आपला काळा मसाला. सगळे मसाले ऍड करून झालेले आहेत. आता आपण त्यांना चांगल्या ह्या वाटणामध्ये एकजीव करून घेऊया. अगदी चांगलं 2 ते 3 मिनिटभर असंच मिक्स करून घ्यायचं. तेल सुटायला लागलं की ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्येच अर्धा कपभर पाणी घ्यायचंय आणि तेच पाणी ह्यामध्ये ऍड करून घ्यायचं. म्हणजे जे पावडर मसाले आहेत ते पटकन असे शिजले जातील आणि अजिबातही करपणार नाही. तर अगदी अर्धा कपभर पाणी ऍड करून हे मसाले चांगले शिजवून घेतलेले आहेत. अगदी तेल सुटायला लागलं की ह्यामध्ये आपण गरम पाणी ऍड करून घ्यायचंय. कोणती पण कटाची भाजी बनवाल, म्हणजेच तरीची भाजी बनवाल, तर त्यामध्ये आवर्जून गरम पाणीच घालायचंय. अजिबातही थंड पाणी घालायचं नाही, कारण जर गरम पाणी घातलं तर त्यामध्ये जबरदस्त अशी तरी येते आणि शेवभाजीला तरीशिवाय शोभा नाही. तर शेवभाजीच्या ह्या ग्रेव्हीमध्ये आपण गरम पाणी ऍड करून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त अशी तरी यायला सुरुवात झालेली आहे.
तर ह्या ग्रेव्हीला एकदम अशी 2 ते 3 मिनिटेभर दणकून उकळ काढून घ्यायची. म्हणजे परफेक्ट अशी आपली शेवभाजीची ग्रेव्ही इथं तयार होईल एकदम तर्रीवाली. तर छान अशी इथं उकळ बसलेली आहे. मस्त सगळे मसाल्यांचे फ्लेवर ह्यामध्ये उतरलेले आहेत. आत्ता आपण चवीपुरतं ह्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया आणि परत 2 मिनिटासाठी हे छान रस्सा उकळून घेऊया. तर बघू शकता, आहा! सुंदरच इथं शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, भन्नाट असा दिसतोय हा आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आत्ता काय करायचंय, तर आपल्याला आता शेव घ्यायची. तर ही लाल शेव घ्यायची आहे. खानदेशात ही शेव भाजीसाठी वापरली जाते. तर ही शेव लालसर रंगाची आणि थोडी जाडसर असते. इझिली बाजारात अवेलेबल असते. बऱ्याच ठिकाणी कट घेऊन आणि त्यावर शेव टाकून सर्व्ह केले जाते. पण खानदेशामध्ये कटामध्ये शेव ॲड केली जाते. त्यामुळे काय होतात, सगळे फ्लेवर असे मिळून येतात आणि छान अशी चवीला लागते. तर आपली शेव सगळी ॲड करून झालेली आहे. थोडंसं लिंबू पिळायचंय आणि ह्याला 1 मिनिटभर असंच ठेवून चांगली अशी एक उकळ काढून घ्यायची. जास्त उकळवत बसायचं नाही. नाहीतर समजा तुमच्या ते शेवभाजीचं बेसन पिठलं झालं म्हणून. चला तर मग छान अशी एक उकळ बसलेली आहे. परफेक्ट असे शेवभाजीचे पूर्ण फ्लेवर ह्यामध्ये उतरलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचंय आणि छान असं कोथिंबीरने गार्निशिंग करून घ्यायची. परफेक्ट अशी जशी हॉटेलला मिळते ना, तशीच शेवभाजी तयार आलेली आहे. परफेक्ट फ्लेवर, सेम कलर आणि सेम टेस्ट. वाह! एकच नंबर ही शेवभाजी दिसते. आहा! बघता क्षणी एकदम असं तोंडाला पाणी सुटलंय. तर परफेक्ट प्रमाणात आपली ही शेवभाजी तयार आहे. सेम जो रस्सा हॉटेलला मिळतो ना, तसाच एकदम थिक पण नाही आणि एकदम असा पातळ पण नाही. चला तर मग गरमागरम हा शेवभाजीचा रस्सा काढून घेऊया एका सर्व्हिंग प्लेटमध्ये आणि चला सर्व्ह करायला घेऊया. तर हा शेवभाजी कशासोबत खायची, कशी सर्व्ह करायची? चला तर मग बघूया. तर इथे छान मी बाजरीची भाकरी बनवून घेतली. वाह! क्या बात है. मस्त गरमागरम भाकरी आणि छान असा फोडून घेतलेला कांदा आणि सोबतीला मस्त असं लिंबू. काय मारायचंय का? वाव! छानच सुंदरच दिसतंय, भारी दिसतंय. छान अशी खानदेशी थालीची आठवण आली प्रत्यक्षात हं. मस्त. तर काय मंडळी, तुम्ही पण परफेक्ट अशी खानदेशी सुप्रसिद्ध अशी शेवभाजी, झणझणी शेवभाजी बनवताय ना तुमच्या घरी, तर तुमची शेवभाजी कशी होते हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण नक्की कमेंट्सद्वारे सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना, तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबातही विसरू नका. आणि तसेच अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे तर तुमच्यासोबत विविध भागातील रेसिपी लवकरात लवकर प्रदर्शित करण्याचा मी प्रयत्न करेन. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि खूप महत्वाचे म्हणजे मस्त खात राहा. तोपर्यंत नमस्कार.